ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. गोव्याहून सावंतवाडीच्या दिशेनं प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर बांदा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 8,22,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बांदा चेक नाका इथं वाहनांची नियमित तपासणी सुरू असताना गोव्यातून येणारी कार संशयावरून थांबवून तपासण्यात आली. वाहनातील गोण्यांची पाहणी केली असता त्यामध्ये गुटखा आणि तंबाखूजन्य माल आढळून आला. या कारवाईत 3,22,300 रुपयांचा प्रतिबंधित माल आणि 5 लाख रुपयांची मारुती सुझुकी इको गाडी असा एकूण 8,22,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, अप्पर पोलीस अधीक्षक नेहमी साटम, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, उपनिरीक्षक गवस, PSI पवार तसेच त्यांच्या पथकानं यशस्वीपणे पार पडली.